माका दब सगळा बोलायचा होता तर लढीत सगळ्यांनी प्रॉब्लेम करून टाकला. जी काय मी तयारी करून दिलं आहे तर सगळं त्याने सांगून टाकलं आणि आता मी परत सांगायला गेलंय तर तुम्ही सगळे म्हणताला कसलो यो कुलगुरू. आणि मालवणी माणूस तर बेस बोलण्यात, त्यामुळे थोडीशी माझी पंचायत झाली असं. पण जसे महादेश्वर महापौर मगाशी सांगून गेले तशीच माझी अवस्था होती. माझा SSC पर्यंत सगळा शिक्षण ह्या मालवणात झाला. माझं खरं गाव हडी गाव, तोंडवली त्याच्या अगोदर होता, पण जन्म हडी गावात झालो. त्यामुळे SSC होऊन मुंबईत ॲडमिशन जेव्हा रुईया कॉलेजमध्ये घेतलंय तिथपर्यंत मालवणीशिवाय काही येत नव्हता. त्यावेळेच्या सगळ्या आठवणी अजून जागे असत. SSC पर्यंतचा 3 शाळेमध्ये, म्हणजे एक तर त्यावेळचे मालवणी गजाले इकडे चाललेले असत, त्यांचं पण नाही इलाज असा, कारण गर्दी आणि तिकडे कुठून ते आवाजही जात नसत. एकतर खूप बरं वाटतं की मालवणी भाषा एवढी गोड भाषा आपली असा, आणि खरं म्हणजे माका सुद्धा अभिमान असा मी मालवणी असल्याचो. आणि ते पूर्वीचे दिवस आठवतात. म्हणजे आता मालवणीशिवाय तेव्हा काही येत नव्हता, आणि आता कधी कधी माका खरंच कळलं नाही जेव्हा मी गावात जातोय. माझा एक प्रॉब्लेम असं असा की माका मालवणी माणूस कोण दिसला ना की मालवणीशिवाय दुसरी भाषा येणार नाही. आणि थोडंसं विचित्र असं झालंय ना की मी गावात जात आहे, मी मालवणीत बोलतोय, समोरचा माणूस तो मराठीत बोलत जाता. आयुष्य त्याचा थेच चालला, मला कळणार नाही काय माझ्यावर इम्प्रेशन पाडूचा प्रयत्न करतो. तर ह्या काहीतरी विचित्र अवस्थेतून आपण चाललं असं होतं. जरा लवकरात लवकर जाऊ दे असं मला वाटतं. मगाशी गाराणा पण उभ्या पान ठेवून आडवा गाराणा जर घातला त्या बरोबर असं. आणि ते गावातले दिवस खूप आठवतात, सुंदर दिवस होते ते. आता ठीक आहे कुलगुरू होणं आणि बाकी, पण ते बालपण, ते सगळ्या आठवणी, माका वाटतं एकच मी मालवणीत बोलायचो, पण माझे जे सहकारी माझे थोडंसं माझी टीका करायचे त्यावेळी. कारण माका वाटतं की 5वी 6वी पर्यंत माका व्यवस्थित मालवणी बोलत यायची. 5वी 6वी नंतर त्यांची टीका असायची की तू मला कसलो मालवणी बोलतं. कारण त्याच्यानंतर का कोण जाणार, पण त्या मालवणीत वापरणाऱ्या सगळ्या शिव्यांचं जेव्हा अर्थ कळायला लागलो तेव्हा ते शिव्या मी वापरणं बंद केलंय. आणि तेव्हा मग टीका शिवायची तर त्या शिवाय कसली मालवणी. तर तसं तो थोडंसं जरा गोंधळ होतो. 1ली ते 4थी माका अजून आठवत आहे, शाळेत जेव्हा मी शिकलोय तेव्हा त्या शाळेत फक्त 4च भिंती होते. आतमध्ये वर्ग नाही, 4 कोपऱ्यात 4 इयत्ता, म्हणजे एका कोपऱ्यात 1ली 2री 3री 4थी एक शिक्षक. तो खुर्ची टाकून मध्ये बसायचो आणि ज्या वर्गाकडे त्याची पाठ, त्या वर्गाची गडबड सुरू झाली की तो वर्ग शिक्षा म्हणून बाहेर पडवीत बसवायचा.
आणि 4थी पर्यंत म्हाका आठवना नाही की 1 ते 100 आखते किंवा बाराखडीच्या पलीकडे आम्ही काही शिकलो, कारण ते मास्तर स्वतःचीच कामं सगळी करून घ्यायचे आणि जर शनिवारी शेणाने ते सगळं सारवून घ्यायचे, त्यामुळे गंमत होती ती. त्याच्यानंतर 5वी ते 7वी दुसऱ्या शाळेत, 5वीत सुद्धा असताना थोडं प्रॉब्लेम, त्यामुळे वर्षभर कोणी शिक्षकच नव्हता. त्यामुळे 5वी ते 7वी एक शाळा आहे हडी गावात, 1 नंबर शाळा. आता त्याच्या बाजू खूप छान हापूसची कलमा लागतात, खूप आंबे लागतात. ती सगळी कलमा आम्ही लावून आम्ही शिंपत होतो वर्षभर, कारण वर्षभर मास्तर नव्हते. त्यामुळे हेडमास्तराने आमच्याकडून फक्त ती कलमा लावून त्याची सगळ्या पाणी शिंपवण्याची कामं करून घेतलेली. आणि त्यामुळे आता मी गेल्या वर्षी गेलो आहे तेव्हा त्यांना सांगितलं, बाबा ह्या कलमावर आमचा हक्का 2 तरी आंबे माका दरवर्षी. आणि त्याने खरंच सिरियसली घेतला नाही हो. यावर्षी एक पेटीच पाठवले नाही. खरं शिक्षण सुरू झालं त्याच्यानंतर 8वी पासून ओझरच्या शाळेत. आणि सांगा खूप अभिमान वाटतात. बरेच शिक्षक होते. प्रत्येकाच्या तुमच्या आयुष्यात असे बरेच शिक्षक येऊन जातात, पण 2 प्रकारचे शिक्षक आपल्या लक्षात राहतात. एक ज्याने चांगला शिकवलेला असता, दुसरं ज्याने तुमका शिक्षा केलेली असता, बरोबर, काही ना काय कारणाने. मी काय जो आता असं आहे थोडंफार, त्याचा बराचसा श्रेय त्या ओझर शाळेमधला मुरुमणे सर होते. ते आता दुर्दैवाने आपल्यात नाही असत. शिक्षक कसं होयो याचं सुंदर मूर्तिमंत उदाहरण म्हणजे मुरुमणे सर होतो. हाडाचे शिक्षक म्हणतात. त्याने माझ्यावर खरं म्हणजे मुलासारखं प्रेम केले आणि खूप संस्कार, चांगले संस्कार घेतले. आणि तेव्हाच कुठेतरी वाटलं होतं की आपलं पुढचं शिक्षण ह्या सायन्समध्येच करू काय, कारण ते सायन्स विषय तेव्हापासून, सायन्स आणि गणित हे खूप मला आवडायला लागलं तेव्हापासून. आणि त्याच्यानंतर कधी कधी असं होतं ना की एखादी गोष्ट चांगली घडत नसता, पण त्याच्यातून आपल्याला किती फायदा होता. कारण त्याच्यानंतर खरं म्हणजे मला मालवणच्या कॉलेजला जायचा होता सायन्समध्ये. पण त्याच वर्षी जेव्हा मी SSC झालं आहे आणि माझ्या, आता मी जे काय बोलतोय ते कदाचित तुमका पटायचं नाही, पण तर खरं असा, ज्या वर्षी मी SSC झालं आहे त्या वर्षी मालवण कॉलेजचं सायन्स विभाग बंद झालं होतं. ते इंग्लिशमध्ये म्हणतात ना की ब्लेसिंग इन डिस्गाइज. आणि ते बंद झाल्यामुळे भावाने ठरवलं होतं की मला मालवणात पाठवायचं, पण ते बंद झालं आणि सायन्सला तर जाऊचाच असा. म्हणून त्याने ते मार्कशीट बोलवून घेऊन मला मुंबईत घेऊन रुईया कॉलेजमध्ये ॲडमिशन घेऊन दिलं आणि थैसून सगळं जीवनच बदलून गेलं. शिक्षण हे खूप मोठं कार्य आहे. कधी कधी मुलांना मी विचारते की तुम्ही अधिक अधिक काय शिकतास, शिक्षणातून काय होतं. बरीच मुलं आपल्या नेहमीच्या सारखी उत्तर देतात, माका मोठं होचं असा, खूप पगार घ्यायचं असा, माका मोठं बंगलो, गाडी बिडी सगळा त्या सगळ्या कॉमन झाला. शिक्षणाचं खरं म्हणजे 2 फायदे असतात. मी सांगायची गरज नाही तुमका. एक फायदा असो, थोडासा मध्ये इंग्लिश बोलला तर चला. नाही, काय झाला माझी अवस्था ना अर्धवट झाली आहे सगळी. जेव्हा मालवणी शिकत होते तेव्हा मराठी येत नव्हता. नंतर थोडा थोडा मराठी येऊ लागला. मराठीत बोलायला लागल्यावर इंग्लिश येत नव्हता. नंतर थोडं थोडं इंग्लिश शिकलं. आता असं झालं, धड मालवणी नाही, धड मराठी नाही, धड इंग्लिश नाही. तर
शिक्षणाचं काय फायदे असतात बरं. म्हाका तुम्ही कोणी सांगलाच नाही किती वेळ बोलूचं असतं. तुमचे खरं म्हणजे यांचो धाडसी निर्णय असा. कोणाक शिक्षकाक येऊन बोलण्याक सांगणं म्हणजे काय, कमीत कमी 1 तास, नाहीतर ती बेल वाजेपर्यंत. ओके. आणि इथे बेल वगैरे नाही आहे ना, त्यामुळे काय खरं नाही तुमचं आज. नाही, इंग्लिश थोडंफार अशासाठी वापरते की कधी कधी ना चपकल शब्द, चपकल अर्थ त्या इंग्रजीतून अधिक चांगले येतात. That education helps you discover yourself. The first benefit of education, that education helps you discover yourself. तुम्ही कोण आसास हे शिक्षणातून कळतात. आता ह्या असं मी बोलले तर कदाचित काही लोक थोडा विचार करतात म्हणजे काय, की जसं जसं तुम्ही शिकत जाता, शाळेत असता, नंतर हायस्कूलला जाता, नंतर कॉलेज वगैरे, जशी तुमची प्रगती होते तसं तुम्ही कोण असता, तुमचे चांगले गुण काय असतात. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं असतं गुणांबरोबर तुमच्या दुर्गुण नाही म्हणणार, पण ज्याला आपण काही कमतरता असतात आणि ही कमतरता कशी कमी करत जातो. आणि त्याचा खरा उपयोग ह्या शिक्षणातून होत असतात. दुसरं महत्त्व शिक्षणाचं अधिक सुंदर महत्त्व मी सांगेन की दॅट एज्युकेशन हेल्प्स यू ट्रान्सफॉर्म मिरर इंटू अ विंडो. शिक्षण तुमका मदत करता आरशाचा रूपांतर खिडकीत कसा करूचा. आरशात जर तुम्ही स्वतः बघताच तर तुमचाच प्रतिबिंब दिसता, तर अधिक चांगला तुम्ही कसा दिसाल म्हणून तुम्ही प्रयत्न कराल. पण तेच जर खिडकीतून थोडंसं डोकावून बघितलास तर तुमका आजूबाजूचे जग दिसतात. त्याच्यावरून तुमका अंदाज येऊक होयो की शिक्षणातून तुम्ही जा काय मिळवतलास त्या ह्या समाजात पण देऊक होया. आजचं जर संमेलन हे जर काय त्यांनी ऑर्गनाईज केला, आपण काय एकत्र येतो की आपली एक सामाजिक बांधिलकी असते. इतर प्राण्यांपेक्षा आपण वेगळं असतो आणि ते समाजाचं देणं हे प्रत्येकाचं कर्तव्य असतं. एक सुंदर म्हणजे मालवणीमध्ये खरं म्हणजे सगळ्यांचं मी कौतुक करतो की लेखक आहेत, काही कविता केलेल्या आहेत, त्यांनी मोठमोठे योगदान दिलेलं आहे. तसंच योगदान आणखी तुम्हाला कल्पना आहे की हिंदी उर्दूमध्ये गझल्स आहेत किंवा शेर्स आहेत. तर त्याच्यात खूप अर्थ दडलेला असतात. तर ह्या शिक्षणाचा उपयोग कसं होतं, एक सुंदर उर्दू शेर जे त्याचं मराठीकरण नंतर ललित सर करून सांगतील तुमका. तर असं की जहाँ याद ना आए वो तन्हाई किस काम की. जिथे एकटेपण असतात पण तिथे जर कोणाची आठवण नाही येईल तर त्या एकटेपणाचा उपयोग काय. जहाँ याद ना आए वो तन्हाई किस काम की, बिगड़े रिश्ते न बने तो खुदाई किस काम की. तुटलेली नाती जर जोडली नाही तर देवाचा उपयोग काय. बेशक अपने मंजिल तक पहुंचना है, बेशक अपने मंजिल तक पहुंचना है, पर वहां से अपने न देखे वो ऊंचाई किस काम की. तुम्ही प्रत्येक जण खूप वरपर्यंत जाल पण थैसून जर तुमची माणसं तुमका दिसत नसतील तर त्या उंचीचा उपयोग काय, असं त्याचा अर्थ आहे. मित्रांनो, जग खूप झपाट्याने बदलत आहे. आणि या बदलत्या जगात खरी गरज असा स्वतःला टिकवून ठेवणं, स्वतःची भाषा टिकवून ठेवणं, स्वतःची बोली भाषा टिकवून ठेवणं.
उपस्थित सगळ्यांना खरं म्हणजे मालवणी असल्याचं नुसतं अभिमान नाही, तर ही मालवणी भाषा सुद्धा अधिक कशी वाढवता येईल याचा प्रयत्न सगळ्यांका करू पडला. म्हाका सांगा खूप आनंद वाटता की मुंबई विद्यापीठान सुद्धा मालवणी बोली भाषा ह्या अभ्यासक्रमात आणलेली असा आणि ती अधिक कशी वाढवता येईल हे आमचे प्रयत्न असत. कुलगुरू झाल्यावर माझी पहिली भेट मी सिंधुदुर्ग जिल्ह्याला दिली. सिंधुदुर्ग जिल्ह्यात जिथं माझा बालपण गेला त्याच्यात एक गोष्ट माका अजूनही खूप वाईट वाटतं आणि तुमका सगळ्यांना त्याची माहिती असा आणि आता सगळ्यांनी मिळून प्रयत्न करायची गरज असा. सगळ्यात या देशात अधिक येत्या वर्षात किंवा येत्या काही कालखंडात अधिक कशावर भर द्यायची गरज असं तुमका माहिती आहे? कल्पना किती जणांका असा की येत्या काही कालखंडात खायच्या गोष्टीवर अधिक लक्ष द्यायची आपली जबाबदारी असा आणि त्याचं उत्तर असा पाणी. सिंधुदुर्ग जिल्ह्यात निसर्गाची एवढी देणगी गावलेली असा की एक सुंदर हिरवळ, एका बाजूक डोंगर, पण सिंधुदुर्ग माहित नाही कोणाचं तरी थोडंसं शाप असा. तो शाप असो, एका बाजूक अरबी समुद्र, पाणीच पाणी. पावसाळ्यात 4 महिने एवढं पाऊस पडता की पाऊस नको असं वाटतं. पण तुमका माहिती असा की हे पडणारो पाऊस सगळं पाणी ते वाहत जाऊन त्या समुद्रात मिळतं आणि नुसतं पाणी वाहत जाणार नाही तर त्या पाण्याबरोबर जी सुटलेली माती असा ती पालकावर घेऊन जातात. आणि किती जणांना माहिती असा की आपलं सिंधुदुर्ग जिल्हो दरवर्षी अधिकाधिक खालची खडकाळ वर येत आहे, खडकाळ भाग अधिक बनत चाललो. आणि दुर्दशा अशी असा की बऱ्याचशा सिंधुदुर्ग भागात एवढं पाऊस, एवढा एका बाजू समुद्र, तरी उन्हाळ्यात पिऊक पाणी नसतं. आणि म्हणून पहिलं कार्य कुलगुरू झाल्यावर आम्ही हाती घेतलं आणि त्या म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यातले सगळे जे महाविद्यालय असत त्याच्यातले NSS विद्यार्थ्यांना एकत्र घेऊन पाणी जिरवा आणि पाणी वाचवा हा उपक्रम आम्ही सुरू केला. तळेरे गाव तुमका माहिती असत कळकवली, थंयसून सुरुवात केली. राजेंद्र सिंग तुमका माहिती असतील, ज्याका वॉटरमॅन म्हणतात, त्यांका थंय आणला. त्याने तिथल्या गावाचं पाहणी करून तिथल्या गावातल्या लोकांका घेऊन आणि आमचे NSSचे विद्यार्थी घेऊन त्यांनी त्यांना थोडा ट्रेनिंग दिला की आपल्या गावाचं प्रॉब्लेम काय असा, ते सगळा खडकाळ भाग असा ना, त्याका हॉरिझॉन्टल क्रॅक असत, व्हर्टिकल क्रॅक कमी असत. तर त्याने शिकवलं लोकांका की व्हर्टिकल क्रॅक कसे शोधायचे आणि कुठे शोधायचे आणि ते शोधून त्याच्या बाजूला बंधारे बांधून पावसाळ्यात अधिकाधिक पाणी तिथे जिरवला तर खालचं जमिनीखालचं पाण्याचा जो साठो असा तो हळूहळू वर येईल आणि कदाचित ही पिढी नाही पण पुढच्या पिढी किंवा त्याच्या पुढच्या पिढी उन्हाळ्यात सुद्धा पाण्याचा प्रॉब्लेम होतो नाही. हे लक्षात घेऊन आम्ही तो उपक्रम सुरू केला आणि आमचे सगळे NSSचे विद्यार्थी त्याच्यात सामील झालेले असत. आणि हे सिंधुदुर्ग झालो की नंतर आम्ही रायगडला जाणार, नंतर पालघर, अशा पद्धतीने तो उपक्रम करून पाण्या भविष्यातली जी गरज असतात ती कशी लवकरात लवकर घालवते. बरेच उपक्रम असत. मुंबई विद्यापीठ कदाचित हे एकमेव विद्यापीठ जगातलं असा जी गोष्ट इतर कुठल्याही विद्यापीठात नाही. असं माहिती आहे कुठली? एकमेव विद्यापीठ जगातलं की त्याच्या क्षेत्रात 720 किलोमीटरचं समुद्र किनारो लाभलं. 720 किलोमीटर म्हणजे भारताचं जेवढं समुद्र किनारो असा त्यातलं 10% समुद्र किनारो ह्या मुंबई विद्यापीठाच्या अखत्यारीत येतात. आणि आतापर्यंत या समुद्रावर
तेवढा शिक्षणाच्या दृष्टीने अभ्यासक्रम देऊन शिक्षण झालेलं नाही. असं जगातले छोटे छोटे देश, इवन सिंगापूर जरी घेतलाच तरी समुद्रावर एवढं शिक्षण आणि एवढं संशोधन झालं असं, आणि त्याची गरज आहे. मुंबईवर जो हल्लो झालो तो समुद्रमार्गात झालो, तर समुद्राच्या तळाशी एवढी संपत्ती असा. आणि आता तर सगळ्या जगभरात एक संशोधन चाललं, त्याला अंडर वॉटर एकॉस्टिक म्हणतात. पाण्याखाली वेगवेगळे आवाज येतात, त्या आवाजाची पाहणी आणखी तपासणी आणि संशोधन करून तिथे माशांची संख्या किती असेल, तिथे भूकंप होण्याची शक्यता किती आहे, तिथे कोणाचं समुद्र किंवा त्याला हे म्हणतो इतर शत्रूंकडून आक्रमण व्हायची शक्यता किती असा आहे, सगळ्या गोष्टींचा अभ्यास, ज्याला इव्हन द ब्लू इकॉनॉमी, खूप अभ्यास करण्याची संधी असते. त्यामुळे ते भाग आता मुंबई विद्यापीठात हळूहळू आम्ही करायचं सुरुवात केली आणि करणार आहोत की अशा पद्धतीचे शिक्षण उपक्रम मुलांना इतर ठिकाणी जायची गरज भासता कामा नये. तुमच्यापैकी किती जणांना पुढचं जर कल्पना येईल असेल तर लक्षात येऊ का की भविष्यात सिंधुदुर्ग जिल्हा आपला एवढा संपन्न होतो ना की लोक शहरातून सिंधुदुर्ग जिल्ह्यात जायला त्यांना रांग लागते. हा भविष्यात मी सांगते तर फक्त ते कधी होताला मी सांगू नाही शकत, पण भविष्यात कोकणाचा विकास एवढं होतो की शहराकडून कोकणाकडे वेग लोकांची लागते. असं ह्या लक्षात घेऊन तुम्ही प्रत्येकानं आपला घर, आपली जमीन असा ती सांभाळून ठेवा, नाही तर तिथे बाहेरचे येऊन जमीन विकत घेतात आणि ते आपल्या कोकणातल्या लोकांका थोडं कसं तर थोडंसं शाप असा, माणूस खूप आळशी, चकाले आणि गजाले पिटूक खूप वेळ असतात आणि दुसऱ्या शहाणपण सांगू खूप वेळ असतात. ओके, तर हे सगळं आता जरा बाजूला ठेवून ह्या बदलत्या जगाची चाहूल लक्षात ठेवून मला वाटतं तुम्ही तुमच्या गावामध्ये जे लोक असतील त्यांना जागृत करण्याची गरज असा. आणि त्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं दुसरं एक, आणि जे आपल्यात कमी असा आणि पर्टिक्युलर कोकणातल्या माणसं तर खूपच कमी, आणि ते म्हणजे एकत्र येऊन काम करायची सवय खूप कमी आहे. आपल्या इंडिव्हिज्युअली आपण एव्हरीवन इज इंटेलिजंट, बट कमिंग टुगेदर, वर्किंग टुगेदर ते थोडंसं कमी असं. आणि म्हणून कोणीतरी बाहेरचे लोक म्हणतात ना की कोकणातली माणसं म्हणजे झाकण नसल्याने डब्यात ठेवलेले खेकडे, किती वेळ ठेवा एकही खेकडो बाहेर जाऊचो नाही, कुर्ली कुर्ली खेकाने जातो लोक, वर चढाक लागलो की दुसरं खेचतो. तर हे सगळं जरा नवीन विचाराने पुढे यायची गरज असा. आणि त्याच्यासाठी दुसरी गरज असा ज्याला काय म्हणतात ते अडॅप्टेबिलिटी, स्वीकारशीलता. ओके, आता खरं म्हणजे या जगात कोणाला विचारलं की अशिक्षितचं व्याख्या काय, अशिक्षित म्हणजे ज्याला लिहिता वाचता येत नाही तो अशिक्षित, ही खूप जुनी झाली व्याख्या. आता नवीन जमान्यामध्ये द इलिटरेट इज द वन हू कॅनॉट लर्न, अनलर्न अँड रिलर्न. दिस शुड बी अ कंटिन्युअस प्रोसेस. आपल्या देशाला खरी गरज आणि आपल्या कोकणात सुद्धा खरी गरज कशाची असा, नेतृत्वाची, लिडरशिप. थोडंसं अधिक बोललं तर प्रॉब्लेम होतो. माझ्याकडे काय नेमका घड्याळ सुद्धा नाही असं, त्यामुळे इतर कार्यक्रमामध्ये त्याची अडचण होतात. म्हणजे आपल्याला ठीक आहे, पण जाता आता फक्त आणखी 1-2-3 मिनिटं घेतो कारण इतर कार्यक्रम आहे मला जाणीव असं. नेतृत्व घडण्याची गरज असा, leadership qualities. See, the problem we face is because of the lack of what is called good governance, and that good governance comes through dynamic leadership. Leadership आणि मॅनेजमेंट मध्ये आपण बऱ्याच वेळा फरक करतो. मॅनेजमेंट इज फॉर टुडे, leadership is for tomorrow. Management is the process, leadership is the strategy.
आणि ही लिडरशिप अशी होईल की चांगलं लीडर म्हणजे असं नाही की तुमचे फॉलोअर्स किती ह्याच्यावरून चांगली लिडरशिप नाही आहे. तर इन्स्टेड ऑफ हाऊ मेनी फॉलोअर्स यू प्रोड्यूस, हाऊ मेनी लीडर्स यू प्रोड्यूस हॅज टू बी द करेक्ट क्रायटेरिया ऑफ डिटर्मिनिंग द लिडरशिप. आपल्या कोकणात त्याची गरज असते. आणि जाता जाता एक गोष्ट सांगते की प्रत्येक माणसात 4 प्रकारच्या शक्ती असतात, ऊर्जा असतात. आता खरी गरज आहे, ज्याला इंग्लिशमध्ये म्हणतात यू हॅव टू लर्न टू लर्न टू मॅनेज युअर एनर्जी मोर दॅन टाईम. वेळेचं बंधन ठेवणं हे स्वाभाविक आहे, पण त्याचबरोबर टू लर्न टू मॅनेज युअर एनर्जी, ऊर्जा. ह्या 4 प्रकारच्या ऊर्जा प्रत्येकाच्या मध्ये अस्तित्वात असतात. त्याचं पहिलं आहे फिजिकल एनर्जी, शारीरिक ऊर्जा. तुम्ही एका दिवशी किती काम करू शकता त्याच्यावरून ते ठरतं. दुसरं आहे त्याला कॉल इंटलेक्च्युअल एनर्जी, बौद्धिक ऊर्जा. तीच वाढवण्यासाठी शाळा, कॉलेजेस, विद्यापीठ, इतर आजूबाजू, निरीक्षण शक्ती, निसर्ग खूप मोठा आहे, त्याच्यावर शिकतो आपण. सो दॅट एनहान्सेस युअर इंटलेक्च्युअल एनर्जी. पण माझ्या दृष्टीने तिसरी एनर्जी खूप महत्त्वाची असते आणि ह्याच एनर्जीबद्दल बऱ्याच लोकांना त्याचं महत्त्व कळलं नाही. आणि ही तिसरी एनर्जी, हार्वर्ड युनिव्हर्सिटी माहिती आहे तुम्हाला? हार्वर्ड युनिव्हर्सिटीमध्ये एक संशोधन झालं होतं, जे संशोधन 80 वर्ष चाललं, 80 years, ऑलमोस्ट 3 generations. आणि त्या संशोधनाचा विषय जर तुम्हाला मी सांगितला तर तुम्ही म्हणाल की ह्या काय, मी 8 सेकंदात सांगा, 80 वर्ष खेळा लागली. विषय होता संशोधनाचा की व्हॉट इज इट दॅट मेक्स ह्युमन बीइंग मोर हॅपी. असा काय असा की माणूस अधिक सुखी होता, अधिक सुख कशामुळे माणसाक मिळतात. विषय सोपं वाटतं, बरोबर की नाही? तर का 80 वर्ष लागली. त्याचं काय उत्तर असत माहिती आहे तुमका? तर संशोधनाच्या विषयाचं 80 वर्षानंतर मिळालेलं उत्तर होतं की व्हॉट इज इट दॅट मेक्स पीपल मोर हॅपी. अँड द आन्सर वॉज हेल्दी इंटरपर्सनल रिलेशनशिप. माणसातलं तुमचं जे वेगवेगळ्या पद्धती, दॅट इज अ थर्ड टाईप ऑफ एनर्जी अँड दॅट इज कॉल्ड इमोशनल एनर्जी, भावनिक ऊर्जा. आपण सर्व मालवणी आता इथे का जमलो आणि एवढा छोटा हॉल असतानाही कसलीही गडबड न करता एकत्रपणे का येलं? कुठेतरी मालवणी भाषेबद्दल आपल्याकडे असलेली भावनिक आपुलकी आणि ही मालवणी भाषा कशी आपल्या टिकवता येईल ह्याची कळकळ तुम्हा प्रत्येकात येऊन दाखवची होती. ही भावनिक ऊर्जा ही खूप महत्त्वाची असते. माणसातले नातं आणि हे जे सुख आहे ना, हे तुम्हाला संपत्ती किंवा तुमची पोझिशन याच्यावर मिळत नसतं. आणि म्हणूनच मी सुद्धा माझ्या प्राचार्यानं सांगत असतो की द प्रिन्सिपल इज इम्पॉर्टंट. द वे प्रिन्सिपल इज इम्पॉर्टंट अँड टू बी रिस्पेक्टेड. इवन द सेक्युरिटी ॲट द गेट, सुरक्षा रक्षक सुद्धा तेवढाच महत्त्वाचा आहे आणि त्याचाही तेवढाच आदर आपण करणं गरजेचं असतं. कारण शेवटी प्रत्येक माणसाला काय हवं असतं? टू गिव्ह लव्ह अँड टू बी लव्ह. आणि ही भावना म्हणजेच भावनिक ऊर्जा ही अधिक कशी वाढेल. आणि जगातले जे सक्सेसफुल लीडर्स होऊन गेले, they were more successful not because they were more intelligent or they had more strength, but they knew how to enhance and use that emotional energy better way than others. आणि चौथी ऊर्जा आहे ज्याला स्पिरिच्युअल एनर्जी म्हणतात किंवा आध्यात्मिक ऊर्जा. दॅट डज नॉट मीन हाऊ मेनी अवर्स यू स्पेंड वर्शिपिंग युअर गॉड. माझ्या दृष्टीने भावनिक ऊर्जा म्हणजे आध्यात्मिक ऊर्जा म्हणजे the energy that tells you the purpose of your existence on this planet. तुमचं अस्तित्व, तुम्ही का ह्या प्लॅनेटवर आहात. You have to give back to society before you depart from here. आणि ती खूप महत्त्वाची आहे.
तर ह्या चारही ऊर्जांचं ज्याला व्यवस्थित आकलन झालं आहे तो माणूस माझ्या दृष्टीने सर्व सुखी असतो. अँड दॅट हॅपीनेस अँड the happiness does not depend on the standard of living. The happiness depends on the standard of life. आणि ते वाढवायचं असेल तर 2 दिवसापूर्वीच आपला जागतिक योगा दिन आपण साजरा केला. So you all must also understand the importance of yoga. शरीर माध्यम म्हणजे 2 दिवसापूर्वीच खरं म्हणजे मुलांचं आमचं बरंच योगा आम्ही प्रदर्शन करून घेतला. शरीर माध्यम खलु धर्म साध्यनम. एक सत्कार्य तुम्हाला करायचं असेल तर सुदृढ शरीर तुम्हाला मदत देते. नॉट युअर म्हणजे तुमची संपत्ती पैसे किती आहेत किंवा तुमची पोझिशन किती आहे, तर तेही खूप महत्त्वाचं आहे. बराच वेळ झाला, एवढा वेळ घेणं उचित नव्हतं, पण कधी नव्हे तर तुमच्यावर भेटायची संधी गावली. माका माहीत नाही तर आपण कधी परत भेटू. ते खरं म्हणजे आज रविवार असल्यामुळे एवढं वेळ देऊ शकले, नाहीतर कुलगुरू एवढ्या मोठ्या विद्यापीठाचा आणि त्याचबरोबर आणखी एका विद्यापीठाची जबाबदारी कुलगुरू म्हणून माझ्यावर दिली असं सरकारने. त्यामुळे दिवसाचे 24 तास सुद्धा माका कमी पडतात अशी एवढी कामे असत. पण मालवणी भाषा संमेलन असं माका सांगितलं कळलं, आणि कळल्यानंतर तुम्ही बोलवला नसताच तरी मी कधीतरी मागे येऊन मागच्या शेवटच्या रांगेत बसला असतो. कुलगुरू म्हणून मग ह्या इलय नाही तर मालवणी भाषेचं असलेलं, मालवणी भाषेवर असलेलं प्रेम आणि मालवणी असल्याचा अभिमान. धन्यवाद. जरा जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण विद्या प्रभू मॅडमना शुभेच्छा देऊया. सावंतवाडीच्या पार्वतीबाई ज्युनियर कॉलेजच्या निवृत्त मुख्याध्यापिका श्रीमती विद्या प्रभू मॅडम. आणि जाता जाता जसं महापौरांनी तुमका त्यांच्या बंगल्यावर चहासाठी बोलवला तसं सगळ्यांना तुमका मी माझ्या ऑफिसमध्ये बोलवत आहे. फक्त कुठल्या ॲडमिशनसाठी वगैरे येऊ नका.